नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हिस्ट्री बाय संतोष चव्हाण या आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आगामी स्पर्धा परीक्षांमध्ये इतिहास या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळवता यावेत या उद्देशानं इतिहास या विषयाचे 1000 प्रश्न येत्या काही दिवसांमध्ये आपण इथे या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहोत. प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला 15 प्रश्न या ठिकाणी दिले जातील आणि या 15 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहेत. त्यासाठी मी तुम्हाला स्टॉपवॉच देईल आणि स्टॉपवॉच मध्ये केवळ 15 सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे आणि तो जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे त्या प्रश्नाचा उत्तराचा पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी लिहायचा आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आतापर्यंत आपण 140 पर्यंतचे प्रश्न या ठिकाणी पाहिले. आता यानंतरचे पुढचे 15 प्रश्न मी तुम्हाला या सेशनमध्ये या ठिकाणी देत आहे. तर लगेचच आपण आपल्या या लेक्चरला सुरुवात या ठिकाणी करूया. आशा आहे की तुम्ही शेवटपर्यंत हे लेक्चर्स या ठिकाणी जरूर या ठिकाणी पाहता. आता बघा, हा एक प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो ज्यामध्ये दिलेला आहे, खाली दिलेली शिकवण किंवा तत्वज्ञानाचा संबंध कोणत्या घटनेशी आहे. खाली दिलेली शिकवण किंवा तत्वज्ञानाचा संबंध कोणत्या घटनेशी आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ज्यामध्ये पर्यायामध्ये आहे, ईश्वर निर्गुण निराकार आहे, त्याचबरोबर ईश्वर एकच आहे, तो सत्य स्वरूप आहे, मनुष्य जातीनं श्रेष्ठ नसून गुणकर्मानं श्रेष्ठ ठरतो आणि कोणताही धर्मग्रंथ प्रमाण व ईश्वर निर्मित नाही, या प्रकारचा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. खाली पर्यायामध्ये आहे की हे तत्वज्ञान सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज, ब्राह्म समाज की आर्य समाज असा आहे, या प्रकारचा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. तुम्हाला मी लगेच स्टॉपवॉच या ठिकाणी देतो, तुम्हाला 15 सेकंद या ठिकाणी मिळतील आणि या 15 सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी द्यायचं आहे. तुमचा वेळ मी आत्ता इथं सुरू करून दिलेला आहे. 15 सेकंदाचा वेळ घ्या आणि त्यामध्ये जे पण तुम्हाला योग्य उत्तर वाटेल ते तुम्ही पर्याय कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी जरूर या ठिकाणी नोंदवा. ओके, बघा 15 सेकंद तुमचे इथे कम्प्लीट झाले. आता लक्षात घ्या की असे जेव्हा प्रश्न या ठिकाणी विचारले जातात तेव्हा कन्फ्युजन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत असतं आणि मग या संदर्भामध्ये आधी पर्याय पाहायचे आणि मग पर्यायानंतर ते जे दिलेले आहे सेंटेन्स ते सेंटेन्स या ठिकाणी त्या पर्यायामध्ये कोण कुठे फिट बसू शकतो ते आपण इथं या ठिकाणी पाहूया. आता बघा, इथं जर आपण पाहिलं तर कोणताही धर्मग्रंथ प्रमाण व ईश्वर निर्मित नाही ही भूमिका इथे या ठिकाणी मांडली. याचाच अर्थ हे आर्य समाज जे आहे हे या पर्यायामध्ये कट होते कारण आर्य समाजाची भूमिका अशी होती, वेद हे कसे आहेत, वेद हे अपौरुषीय आहेत, ईश्वराने ते निर्माण केले, ही आर्य समाजाची भूमिका होते, त्यामुळे हे पर्याय इथे या ठिकाणी कट होत आहे. त्याचबरोबर जर इथे आपण पाहिलं तर ईश्वर निर्गुण निराकार आहे ही भूमिका मांडली. तर लक्षात घ्या, प्रार्थना समाज जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा प्रार्थना समाजानं ईश्वराचं अस्तित्व मांडलेलं आहे आणि ते सगुण ईश्वराची ईश्वर कसा आहे तर सगुण आहे ही भूमिका ते या ठिकाणी मांडताना एकंदर त्या ठिकाणी पाहायला भेटतं. तर ईश्वर निर्गुण आणि निराकार आहे ही भूमिका कोणी मांडलेली आहे, तर लक्षात घ्या ही भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे ती म्हणजे ब्राह्म समाजाची. आणि त्यामुळे या प्रश्नाचं राईट आन्सर जर आपण पाहिलं तर ब्राह्म समाज हे या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी दिसून येतं. आता सत्यशोधक समाज जर आपण इथे या ठिकाणी पाहिला तर त्या सत्यशोधक समाजाशी समाज हे उत्तर याचं का बरं नाही ते पण थोडंसं लक्षात घ्या. इथं पाहायला भेटतं सत्यशोधक समाजानं ईश्वराला निर्मित म्हणून संबोधलेलं आहे, तर ते काय ईश्वराची भूमिका ते या ठिकाणी निर्मिकाच्या स्वरूपामध्ये पाहत आहेत, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर ते या ठिकाणी चातुर्वर्ण व्यवस्था जी आहे तर ते या ठिकाणी नाकारताना एकंदर या ठिकाणी पाहायला भेटतं. हे सत्यशोधक समाज देखील ही भूमिका या ठिकाणी मांडतो की या ठिकाणी वेद जे आहे हे वेद हे कोणत्या ईश्वराला निर्माण केले नसून त्या मनुष्य निर्मित आहे, ही भूमिका सत्यशोधक पण इथे या ठिकाणी मांडताना दिसतो. लक्षात घ्या, हे जे तत्वज्ञान आहे ईश्वर निर्गुण निराकार आहे, त्याचबरोबर ईश्वर एकच आहे, तो सत्य स्वरूप आहे, म्हणजे एकेश्वरवादाची भूमिका, मनुष्य जातीने श्रेष्ठ नसून गुणकर्माने श्रेष्ठ आहे ही भूमिका, आणि कोणताही धर्मग्रंथ प्रमाण नसून तो ईश्वर निर्मित आहे ही भूमिका मांडली आहे ती म्हणजे या ठिकाणी ब्राह्मो समाजानं, हे ब्राह्मो समाजाचं तत्वज्ञान या ठिकाणी आहे आणि म्हणून ब्राह्मो समाज हे या प्रश्नाचा राईट आन्सर आहे. चलो, त्यानंतरचा प्रश्न आपण इथं पाहूया. आता बघा, हा इथं पाहायला भेटतो की भारतात कोणत्याही लोकशाही पद्धती भारतात सुरू केल्यास कोणतीही लोकशाही पद्धती सुरू केल्यास सर्व सत्ता प्रगत जातीच्या हाती केंद्रित होईल, परिणामतः कनिष्ठ जातींना मोठा तोटा सहन करावा लागेल.
वरील आशयाचे निवेदन खालील पैकी कोणत्या राजकीय पक्षानं भारत मंत्री मॉन्टेग्यूला सादर केले अशा प्रकारचा प्रश्न आहे. पर्याय मध्ये आहे डेक्कन दलित समाज, स्वतंत्र प्रागतिक पक्ष, हिंदू महासभा आणि अखिल भारतीय मुस्लिम लीग. या प्रकारचा हे प्रश्न आपल्याला पाहायला भेटतात. तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे आत्ता. 15 सेकंदच तुम्हाला मिळतील या प्रश्नाचं. जे तुम्हाला वाटते ते राईट आन्सर जरूर द्या लवकरात लवकर. प्रश्न नीट पहा, पर्याय नीट पहा आणि उत्तर या ठिकाणी द्या. चलो, तुमचे 15 सेकंद इथे कम्प्लीट आहेत. आता बघा, हा प्रश्न जर आपण पाहिला तर कधी पण जेव्हा एखादा प्रश्न येतो तेव्हा त्याचं बॅकग्राऊंड काय आहे ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर कोणत्या बॅकग्राऊंडवर हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेला तर तो आपण पाहूया. बघा, इथं म्हणलं की भारत मंत्री मॉन्टेग्यू. तर या भारत मंत्री मॉन्टेग्यूनं एक घोषणा केली होती जिला आपण मॉन्टेग्यू घोषणा म्हणून संबोधतो. जी घोषणा 20 ऑगस्ट 1917 या ठिकाणी होती. या घोषणे अंतर्गत भारताला टप्प्याटप्प्यानं दर 10 वर्षांनी स्वराज्य दिलं जाईल, स्वातंत्र्य दिलं जाईल ही भूमिका या ठिकाणी मांडली. तेव्हा लक्षात घ्या, जर का हे स्वराज्य किंवा राजकीय अधिकार जर आत्ताच या ठिकाणी दिले तर त्यामुळं काय होईल, तर सत्ता ही प्रगत जातीच्या हाती या ठिकाणी जाईल ही भूमिका या ठिकाणी मांडली आणि कनिष्ठ जातींना त्याचा तोटा सहन करावा लागला. म्हणजे मॉन्टेग्यूच्या घोषणेनंतर ही केलेली एक प्रतिक्रिया आहे. आणि मग इथं विचारलं ते कोणी या ठिकाणी भूमिका अशा प्रकारचं निवेदन कोणी दिलं. तर लक्षात घ्या, याचं राईट आन्सर जर आपण पाहिलं, पर्यायामध्ये आहे डेक्कन दलित समाज, स्वतंत्र प्रागतिक पक्ष, हिंदू महासभा आणि अखिल भारतीय मुस्लिम लीग. तर राईट आन्सर आहे ते म्हणजे डेक्कन दलित समाज. आता काय होता हा डेक्कन दलित समाज? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये हा ब्राह्मणेतरांचा पक्ष या ठिकाणी होता जो 1917-18 दरम्यान स्थापन झाला. राजेकर, अण्णासाहेब लठ्ठे आणि वारा कोठारी यांनी मिळून हा राजकीय पक्ष स्थापन केला होता. शाहू महाराजांची यामागे प्रेरणा या ठिकाणी राहिल्याचं एकंदरीत दिसतं. तर डेक्कन दलित समाज हा एक अत्यंत महत्वाचा राजकीय पक्ष आपल्याला पाहायला भेटतो जो ब्राह्मणेतरांचं प्रतिनिधित्व करत होता. आणि या पक्षानं भूमिका या ठिकाणी मांडली की अशा प्रकारे स्वराज्य आत्ता तुम्ही देऊ नका, जर ती दिली तर प्रगत जातींच्या हातामध्ये सत्ता या ठिकाणी जाईल, ज्यामुळे कनिष्ठ जातींना सत्तेपासून दूर या ठिकाणी राहील, त्यांना मोठा तोटा या ठिकाणी सहन करावा लागेल. तर या संदर्भातला हा प्रश्न आहे. आता बघा, इथं दिलेले स्वतंत्र प्रागतिक पक्ष हा कोणाचा पक्ष होता? तर स्वतंत्र प्रादेशिक पक्ष हा सुरेंद्रनाथ बॅनर्जी जे आहे, तर या सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचा हा राजकीय पक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. जो मवाळांचा गट काँग्रेसमधून बाहेर पडला तो स्वतंत्र प्रागतिक पक्षामध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जींच्या नेतृत्वाखाली एकवटल्याचं दिसून येतं. चलो, त्यानंतरचा प्रश्न आपण इथे या ठिकाणी पाहूया. खालील पैकी कोणते वृत्तपत्र इंडिया होमरूल सोसायटीचे मुखपत्र होते? तर इंडिया होमरूल सोसायटीचे मुखपत्र विचारलेलं आहे हे लक्षात घ्या. तर कोणतं वृत्तपत्र आहे इंडिया होमरूल सोसायटीचे मुखपत्र आहे? इंडियन स्पेक्टेटर, कॉमनवेल्थ, सोशियोलॉजिस्ट आणि रिव्होल्युशनरी. तर या प्रकारचा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. आपल्याला इथे राईट आन्सर द्यायचं आहे. त्यासाठी 15 सेकंद मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. व्यवस्थित त्या ठिकाणी हा प्रश्न सॉल्व्ह करा. इंडिया किंवा इंडियन होमरूल सोसायटी, इंडियन होमरूल सोसायटीचे मुखपत्र काय होते? इंडियन स्पेक्टेटर, कॉमनवेल्थ, सोशियोलॉजिस्ट आणि रिव्होल्युशनरी. येस, 15 सेकंद तुमचे इथे कम्प्लीट झालेले आहेत मित्रांनो. पहा, आता आपण याचं राईट आन्सर पाहूया. आता बघा, इंडिया होमरूल सोसायटी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की इंडिया होमरूल सोसायटी म्हणजेच होमरूल लीग. तर होमरूल लीग हे वेगळं आहे. होमरूल लीग जर विचारलं तर त्याचं उत्तर या ठिकाणी आहे कॉमनवेल्थ. आता इथं विचारलं इंडिया होमरूल सोसायटी. लक्षात घ्या, इंडिया होमरूल सोसायटी ही स्थापना कोणी केली होती? इंडियन होमरूल सोसायटीची स्थापना ही श्यामजी कृष्ण वर्मा जे आहे, तर त्या श्यामजी कृष्ण वर्मा यांनी या ठिकाणी केल्याचं एकंदर त्या ठिकाणी दिसून येतं. आता हे कोण होते श्यामजी कृष्ण वर्मा? या श्यामजी कृष्ण वर्मांनी काय केलं, लंडन मध्ये त्यांनी एक इमारत या ठिकाणी भाडेतत्वावर घेतली आणि त्या इमारतीमध्ये त्यांनी या ठिकाणी एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव होतं इंडिया होमरूल सोसायटी किंवा इंडियन होमरूल सोसायटी. त्याच या ठिकाणी त्याच इमारतीला इंडिया हाऊस या नावानं संबोधलं जातं. हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. इंडिया हाऊस म्हणजे या ठिकाणी भारत भवन असं या ठिकाणी याला संबोधलं जातं. लक्षात घ्या, या इमारतीमधलं एक वृत्तपत्र या ठिकाणी प्रकाशित झालं होतं जे त्याचं मुखपत्र होतं ज्याचं नाव होतं सोशियोलॉजिस्ट. सोशियोलॉजिस्ट हे श्यामजी कृष्ण वर्मांचं यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र, जे वृत्तपत्र इंडिया होमरूल सोसायटीचं मुखपत्र म्हणून आपण या ठिकाणी पाहतो. कॉमनवेल्थ जसं मी तुम्हाला सांगितलं ते होमरूल लीग जे आहे, होमरूल लीगचं
मुखपत्र होतं आणि बाजन त्याचे संपादक या ठिकाणी राहिल्या. इंडियन स्पेक्टॅटर बहरामजी मलबारी जे आहे, बहरामजी मलबारी यांचं या ठिकाणी इंडियन स्पेक्टॅटर या नावाचं वृत्तपत्र होतं, जे सामाजिक सुधारणेचं वृत्तपत्र मानलं जातं. आणि रिव्होल्युशनरी हे वृत्तपत्र जर आपण पाहिलं तर लक्षात घ्या आपल्याला पाहायला भेटतं हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन जे आहे, हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन जे सच्चिंद्रनाथ सन्यालच्या नेतृत्वाखाली 1924 कानपूरमध्ये स्थापन झाली, तर त्या हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचं वृत्तपत्र होतं रिव्होल्युशनरी. हा एक मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. आणि मग ते हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचं रूपांतर पुढे जाऊन हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन मध्ये करण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर इंडिया होमग्रोन सोसायटी जर प्रश्न आला तर लक्षात घ्या ही श्यामजी कृष्ण वर्माची इंडिया हाऊस आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याचं मुखपत्र सोशियोलॉजिस्ट या ठिकाणी आहे, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता बघा हा एक प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय की ज्ञान प्रसारक सभेच्या बैठकीत हिंदू लोकांच्या मध्यंतरीय अवस्थेविषयी विचार हा निबंध वाचून भारतातील सनातनी लोकांवर त्यांनी कठोर टीका केली. कोणती व्यक्ती आहे ज्यांनी या प्रकारचा ज्ञान प्रसारक सभेमध्ये हा निबंध वाचला आणि सनातनी लोकांवर कठोर टीका ते या ठिकाणी करत आहेत? पर्यायामध्ये आहे व्ही एन मंडलिक, एम जी रानडे, भाऊ महाजन आणि लोकहितवादी. या प्रकारचा प्रश्न आहे, तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. वेळ सुरू झालेला आहे आत्ता. द्या पटकन उत्तर द्या. जे पण तुम्हाला वाटतंय ते पर्यायामध्ये उत्तर जरूर या ठिकाणी नोंद करा. 15 सेकंदामध्ये इतिहासाचे प्रश्न सॉल्व झाले पाहिजे हे लक्षात घ्या. म्हणजे एवढा अभ्यास आपला असला पाहिजे. हिंदू लोकांच्या मध्यंतरीय अवस्थेविषयी विचार यावर दिलेले. आता ज्ञान प्रसारक सभा यावर थोडंसं आपण काम करू. सन 1848 स्थापन झाली मुंबई प्रांतामध्ये. 1848 मुंबई प्रांतामध्ये स्थापन झाली या सभेचे अध्यक्ष जर आपण पाहिले तर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात दादोबा पाडळकर तरखटकर. दादोबा पाडळकर तरखटकर यांच्या नेतृत्वाखाली ही ज्ञान प्रसारक सभा स्थापन झाली. दादाभाई नवरोजी देखील याचे सदस्य या ठिकाणी होते. भाऊ दाजी लाड होते, भाऊ महाजन होते, न्यायमूर्ती के तेलंग या ठिकाणी होते. असे खूप सारे लोक हे ज्ञान प्रसारक सभेचे या ठिकाणी सदस्य राहिल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसतं. तर या ज्ञान प्रसारक सभेचा मुद्दाच या ठिकाणी होता की भारतीय समाजामध्ये पाश्चात्य ज्ञान या पाश्चात्य ज्ञानाच्या आधारावर या ठिकाणी विज्ञान निष्ठ समाज निर्माण करणं ही भूमिका या संघटनेची या ठिकाणी राहिली. आणि हे एक प्रकारचा डिबेट क्लब होता, एक प्रकारचा वादविवाद क्लब होता. या ज्ञान प्रसारक सभेत सभेचं वैशिष्ट्य असं होतं की सदस्य जे होते या ज्ञान प्रसारक सभेचे सदस्य त्या सदस्यांनी एका सामाजिक विषयावर निबंध लिहावा आणि त्या निबंध वाचून दाखवल्यानंतर बाकीचे सदस्य त्यावर चर्चा घडवून आणतील, वादविवाद करतील, डिबेट करतील, असं स्वरूप होतं ज्ञान प्रसारक सभेचं. एवढा लक्षात घ्या. पाहायला भेटतं हिंदू लोकांच्या मध्यंतरीय अवस्थेविषयी विचार या प्रकारचा निबंध ज्यांनी या ठिकाणी लिहिला तो होते व्ही एन मंडलिक. व्ही एन मंडलिक हे या प्रश्नाचा राईट आन्सर आहे. आणि या निबंधामधून त्यांनी सनातनी लोकांवर टीका केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, हे व्ही एन मंडलिक यांच्याबद्दल एक महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यांनी नेटिव्ह ओपिनियन या नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं, हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर नेटिव्ह ओपिनियन जे आहे, तर नेटिव्ह ओपिनियन हे वृत्तपत्र या ठिकाणी व्ही एन मंडलिक यांचं या ठिकाणी होतं असं एकंदरीत पाहायला भेटतं. व्ही एन मंडलिक जेव्हा भारतात राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा राष्ट्रीय सभेच्या पहिल्या बैठकीला हे उपस्थित नव्हते, कारण सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी जेव्हा इंडियन नॅशनल कॉन्फरन्स आयोजित केली होती बंगालमध्ये तेव्हा त्या बैठकीला मुंबईतनं एकमेव प्रतिनिधी म्हणून व्ही एन मंडलिक गेले होते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. व्ही एन मंडलिक बद्दल दोन महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे, तर नेटिव्ह ओपिनियन हे वृत्तपत्र आणि त्याचबरोबर ज्ञान प्रसारक सभेचे जे सदस्य राहिलेले आहेत आणि तिथं त्यांनी हिंदू लोकांच्या मध्यंतरीय अवस्थेविषयीचा विचार हा निबंध त्यांनी वाचून दाखवल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. लक्षात घ्या, या ज्ञान प्रसारक सभेचे सेक्रेटरी आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत राहिले ते म्हणजे भाऊ दाजीलाड. तर भाऊ दाजीलाड यांनी या संघटनेमध्ये अत्यंत महत्वाचं कामगिरी बजावल्याची आपल्याला माहिती या ठिकाणी मिळते. ठीक आहे, तर हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. भाऊ महाजन जर आपण इथं पाहिलं तर भाऊ महाजन यांचं मूळ आडनाव या ठिकाणी आहे कुंडे. तर या भाऊ महाजन यांच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर काही महत्वाचं वृत्तपत्र ते या ठिकाणी सुरू करतात. त्यातलं वृत्तपत्र जर आपण पाहिलं प्रभाकर नावाचं वृत्तपत्र,
हे यांचं महत्वाचं वृत्तपत्र आहे, ज्या प्रभाकर मधनं लोकहितवादी शतपत्र लिहित होते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. याच बरोबर यांनी धूमकेतू आणि ज्ञानदर्शन या प्रकारचे वृत्तपत्र देखील यांनी या ठिकाणी चालवल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. तर परागंदा झालेल्या गृहस्थाची कन्या हे नाव लक्षात ठेवा. परागंदा झालेल्या गृहस्थाची कन्या ही त्यांनी अर्धवट लिहिलेली कादंबरी आहे. जर ही कादंबरी त्यांनी पूर्ण केली असती तर कदाचित ही मराठीतली पहिली कादंबरी बनली असती. मराठीतली पहिली कादंबरी कोणाची आहे तर ती बाबा पद्मजी यांची आहे, यमुना पर्यटन. जी यमुना पर्यटन कादंबरी आपल्याला माहिती आहे की विधवांच्या समस्यांबद्दल या ठिकाणी चर्चा करताना या ठिकाणी दिसून येते. आणि हे यमुना पर्यटन ही जी कादंबरी आहे त्या कादंबरीमध्ये इंग्रजीमध्ये एक लेख लिहिला गेला, सॉरी संस्कृतमध्ये एक लिहिला गेला, एक लेख लिहिला. त्याचं नाव होतं विधवाश्रम अर्जुन. दादोबा पाडळकर तर्खडकरांनी विधवाश्रम अर्जुन या नावाचा लेख यमुना पर्यटनमध्ये संस्कृतमध्ये लिहिल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. आता बघा, हा एक प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. सवाल्टन हिस्ट्री हिस्टोग्राफीवर या तिकडे आहे. प्रश्न आहे, काँग्रेसमधील जहाल गटाचे ते कट्टर विरोधक होते, जहाल गटाची टवाळ पक्ष म्हणून ते या ठिकाणी खिल्ली उडवत, जहालांची गोरक्षण चळवळ, शिवजयंती चळवळ आणि सार्वजनिक गणेशोत्सव चळवळ या सर्व हस्तिदंती चळवळी आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. देवदासी जोक्तीन मुरळ्या यांच्या दुःखाबद्दल त्यांनी लिखाण केलं. तसेच देवदासींचा विवाह घडवून आणून ज्ञाती बांधवांचा रोष देखील त्यांनी पत्करला. कोण आहे ती व्यक्ती? शिवराम जन्म कांबळे, विठ्ठलरामजी शिंदे, महर्षी धोंडो केशव कर्वे आणि राजश्री शाहूजी महाराज. तर तुम्हाला योग्य उत्तर द्यायचे फक्त 15 सेकंदामध्ये, 15 सेकंद सुरू झालेले आहेत. पटकन योग्य ते उत्तर या ठिकाणी द्या. जे पण तुम्हाला वाटते ते योग्य उत्तर या ठिकाणी द्या. यस, तुमचे 15 सेकंद इथे कम्प्लीट झालेले आहेत. पहा, आता लक्षात घ्या, या प्रकारचा हा प्रश्न आहे आणि याचं राईट आन्सर तुम्हाला शोधायचं आहे. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळेंचं हे मत होतं. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. जे काँग्रेस पक्षातला जहाल मतवादी लाल बाल पाल यांचा जो पक्ष होता, जहाल मतवादी, त्या विरोधामध्ये होते. जहालांचा जो कार्यक्रम होता त्यावर यांचा आक्षेप होता. ते म्हणतात की शिवजयंती उत्सव, गोरक्षणाची चळवळ, त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव यातून समाजाचं ऐक्य यांना करायचं नाही, तर यांना आपला हिंदुत्वाचा अजेंडा या ठिकाणी चालवायचा आहे. ही भूमिका या ठिकाणी शिवराम जन्मा कांबळे यांनी या ठिकाणी मांडली होती. हे या ठिकाणी लक्षात घ्या. कोण होते हे शिवराम जन्मा कांबळे? ते लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही आधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही आधी ज्या लोकांनी या ठिकाणी दलित चळवळीचं प्रतिनिधित्व केलं त्यापैकी एक होते शिवराम जानमा कांबळे. हे खास करून पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे तर या पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये दलित चळवळीचं नेतृत्व करत होते. सोमवंशी हितचिंतक मित्र समाज या नावाचं संघटन त्यांनी या ठिकाणी चालवलं. श्री शंकर प्रसादिक, म्हणजे पूर्ण नाव असं आहे की श्री शंकर प्रसादिक सोमवंशी हितचिंतक मित्र समाज या नावाचं संघटन त्यांचं होतं. आणि सोमवंशी मित्र या नावाचं त्यांनी वृत्तपत्र देखील सुरू केलं होतं. लक्षात घ्या, हे शिवराम जानवा कांबळे सुधारक आणि त्याचबरोबर दिनमित्र दिनबंधू या वृत्तपत्रातून देखील लिखाण करत होते असं एकंदरीत पाहायला भेटतं. शिवराम जानवा कांबळे यांच्याबद्दल अजून काय महत्वाची इन्फॉर्मेशन, तर लक्षात घ्या, यांनी 1903 सासवडमध्ये पहिली अखिल भारतीय दलित परिषद या ठिकाणी भरवली. आणि ज्या दलितांच्या परिषदेमध्ये साधारणतः आजूबाजूच्या 52 गावातील दलित अस्पृश्य लोक आले होते आणि साधारणतः 1587 लोकांची सह्यांचं पत्र सरकारला पाठवण्यात आलं, ज्यामधली प्रमुख मागणी होती की अस्पृश्यांची जी काही लष्कर भरती सरकारनं बंद केलेली आहे ती लष्कर भरती पुन्हा या ठिकाणी सुरू करा. या प्रकारची भूमिका घेऊन यांनी इथे या ठिकाणी काम केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, हे जे शिवराम जन्मा कांबळे आहे यांची यांनी दुसरी अस्पृश्यांची परिषद 1905 भरवल्याचं एकंदरीत दिसतं भिंगारमध्ये, अहमदनगरमध्ये. तर या भिंगारमधल्या परिषदेमध्ये वीरा शिंदे आले होते आणि वीरा शिंद्यांनी जेव्हा अस्पृश्यांची गाराणी या ठिकाणी ऐकली तेव्हा वीरा शिंद्यांनी अस्पृश्यांचा उद्धार करण्यासाठी डिप्रेस क्लास मिशनची स्थापना 1906 मुंबई प्रांतामध्ये केली. ज्या डिप्रेस क्लास मिशनचे अध्यक्ष हे NG चंदावरकर या ठिकाणी राहिल्याचं एकंदरीत दिसतं. लक्षात घ्या, हे डिप्रेस क्लास मिशन स्थापन झालं मुंबईत, मात्र जेव्हा 1911
हे पुण्यामध्ये स्थापन करण्यात आलं, त्याची एक शाखा पुण्यामध्ये सुरू करण्यात आली, तेव्हा या डिप्रेस क्लास मिशनच्या पुणे शाखेचे अध्यक्ष हे शिवराम जन्मा कांबळे यांना करण्यात आलं. शिवराम जन्मा कांबळे ह्या संघटनेमध्ये काम करत होते. त्याचबरोबर मुरळी प्रतिबंधक सभा जी 1910 पुण्यामध्ये स्थापन झाली वीरा शिंद्यांच्या नेतृत्वाखाली, त्या सभेचे सेक्रेटरी देखील शिवराम जन्मा कांबळे होते. आणि वीरा शिंद्यांच्या सोबत देवदासी जोगतीन मुरळ्या यांच्याबद्दल त्यांनी लिखाण केलं, त्यांच्याबद्दल भाषणं केली, त्यांच्याबद्दल लोकजागृती करण्याचा प्रयत्न केला. देवदासींचे विवाह त्यांनी घडवून आणण्याचं काम केल्याचं दिसतं. 1920 नंतर वीरा शिंद्यांनी अस्पृश्य उद्धारावरच आपलं लक्ष काढून ते शेतकऱ्यांकडे या ठिकाणी लावलं, तेव्हा मग या शिवराम जन्मा कांबळे यांचा हिरमोड झाला. आणि मग त्यांनी वारा कोठाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी 1921 साली एक महत्वाचं संघटन या ठिकाणी सुरू केलं. ज्या संघटनेचं नाव होतं अस्पृश्य उद्धारक मंडळी. पुढे पाहायला भेटतं जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व दलित समाजामध्ये उभं राहतं, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या या नेतृत्वाला पूर्णतः पाठिंबा यांनी दिला. आणि हे 1927 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्याच्या जवळ भीमा कोरेगाव इथं जो विजयस्तंभ इंग्रजांनी 1818 युद्धा संदर्भात जो उभारला होता त्याला मानवंदना देण्यासाठी जेव्हा बाबासाहेब आंबेडकर जातात तेव्हा त्यांच्यासोबत हे शिवराम जन्मा कांबळे देखील होते. 1940 दशकामध्ये यांचं निधन झाल्याचं एकंदर त्या ठिकाणी पाहायला भेटत. हे शिवराम जन्मा कांबळे यांच्याशी संबंध हा प्रश्न या ठिकाणी होता, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. क्रांतिकारकांना झालेल्या फाशीचा योग्य क्रम लावा अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. क्रांतिकारक लोक जे आहेत तर त्या क्रांतिकारकांना झालेल्या फाशीचा योग्य क्रम लावा या प्रकारचा हा प्रश्न आहे. महादेव विनायक रानडे, बाळशास्त्री हरी चाफेकर, दामोदर चाफेकर आणि त्याचबरोबर वासुदेव हरी चाफेकर, तर या प्रकारचा हे क्रांतिकारक आहे आणि यांना जी फाशी झाली त्यांचा क्रम तुम्हाला लावायचा आहे. तुमचा वेळ इथं सुरू केलेला आहे. मी तुम्हाला केवळ या ठिकाणी 15 सेकंदामध्ये या प्रश्नाचं योग्य ते उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, आता पहा तुमचा वेळ समाप्त झाला, याचं उत्तर मी लगेच सांगतो तुम्हाला, नीट समजून घ्या. आता पहा इथं जर आपण पाहिलं तर हे दामोदर हरी चाफेकर आणि त्याचबरोबर बाळशास्त्री हरी चाफेकर जे आहे हे दोन चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केली तर रँडची हत्या केलेली आहे. रँड जे आहे तर रँडची हत्या या दोघांनी केलेली आहे असं एकंदरीत पाहण्यात येतं. त्याचबरोबर महादेव विनायक रानडे आणि वासुदेव हरी चाफेकर यांनी कोणाची हत्या केली तर यांनी द्रविड बंधू जे आहे तर त्या द्रविड बंधूंची हत्या केली. द्रविड बंधू कोण होते हे ते द्रविड बंधू आहेत ज्यांनी चाफेकर बंधू कुठे लपून बसलेले आहेत हे याची इंग्रजांना माहिती दिली आणि म्हणून मग त्या ठिकाणी द्रविड बंधूंची हत्या चाफेकर वासुदेव हरी चाफेकर आणि महादेव विनायक रानडे यांनी केल्याचं एकंदर दिसतं. लक्षात घ्या हे महादेव विनायक रानडे आणि न्यायमूर्ती रानडे हे एक नाहीयेत, दोन वेगवेगळी पर्सन आहे, लक्षात घ्या. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की महादेव विनायक रानडे म्हणजेच न्यायमूर्ती रानडे काय, तर न्यायमूर्ती रानडे वेगळे आहेत, त्यांचं नाव आहे एम जी रानडे, महादेव गोविंद रानडे, हे लक्षात घ्या. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे म्हणजेच एम जी रानडे ते वेगळे आहेत, ते समाजसुधारक आहेत, ते न्यायाधीश देखील या ठिकाणी राहिले, कोल्हापूर संस्थांचे ते कारभार देखील या ठिकाणी होते, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि हे महादेव विनायक रानडे हे क्रांतिकारक आहे. हे चारीच्या चारी लोक पुण्यातल्या चाफेकर क्लबशी संबंधित होते, चाफेकर क्लब यांनी सुरू केला होता असं एकंदरीत पाहायला भेटतं. आणि जेव्हा 1897 पुण्यामध्ये प्लेगची साथ या ठिकाणी आली तेव्हा त्या पुण्यातल्या प्लेगची साथ समाप्त करण्यासाठी जो कमिशन प्लेग कमिशन नियुक्त झालं होतं त्या रँडच्या नेतृत्वाखाली झालं होतं आणि त्या रँडनी पुण्यातला प्लेग या ठिकाणी नष्ट व्हावा म्हणून त्यांनी या ठिकाणी तिथं प्लेग फवारणीचं काम सुरू केलं. मात्र त्यामुळं भारतीयांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्या भावना दुखावल्यामुळं भारतीय लोकांच्या भावनेचा ठाव यांनी घेतला आणि मग रँडची हत्या करण्यात आली. अशा प्रकारचा इतिहास आपल्याला माहिती आहे. तर लक्षात घ्या, अटक झाली या सर्वांना आणि त्यानंतर मग जो फाशीचा क्रम आपण या ठिकाणी पाहतो तो व्यवस्थित लक्षात घ्या. सर्वात पहिल्यांदा फाशी झाली ते म्हणजे दामोदर हरी चाफेकर यांना, यांना फाशी झाली आहे 18 एप्रिलला, 18 एप्रिल सन 1898, 18 एप्रिल सन 1898ला दामोदर हरी चाफेकर यांना फाशी झालेली आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं
तर त्यानंतर दुसरी फाशी झालेली आहे ते म्हणजे वासुदेव हरी चाफेकर यांना. वासुदेव हरी चाफेकर जर आपण पाहिलं तर त्यांना कधी फाशी झाली, त्यांना 8 मे 1899 फाशी झालेली आहे. 8 मे 1899 दाम वासुदेव हरी चाफेकर यांना या ठिकाणी फाशी झालेली आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तिसरी फाशी जी आहे महादेव विनायक रानडे यांना झाली, ती कधी झाली तर 10 मे 1899 10 मे 1899 महादेव विनायक रानडे यांना फाशी झाली. आणि मग बाळशास्त्री हरी चाफेकर जे आहे त्यांना साधारणतः 12 मे 1899 फाशी झाल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. म्हणजेच लक्षात घ्या आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर काय, तर दामोदर हरी चाफेकर, वासुदेव हरी चाफेकर, महादेव विनायक रानडे आणि बाळशास्त्री चाफेकर. तर या प्रकारे राईट आन्सर पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या ठिकाणी असलं पाहिजे. तर हे या ठिकाणी लक्षात घ्या. ठीक आहे, असेही प्रश्न तुम्हाला राज्यसेवेला कंबाईनच्या पेपरला विचारले जाण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. तर फाशीचा क्रम क्रांतिकारकांचा, कोणतं षड्यंत्र आधी झालं, कोणतं षड्यंत्र नंतर झालं, ते थोडस व्यवस्थित त्या पहा. गदर षड्यंत्र काय, दिल्ली षड्यंत्र काय, नाशिक षड्यंत्र काय, मुझफ्फरनगर षड्यंत्र काय, अलीपूर षड्यंत्र काय, लाहोर षड्यंत्र काय, हे सगळे षड्यंत्र केस, त्यांचं वर्ष, त्यांचा कालक्रम आणि कोणा व्यक्तीची हत्या झाली, कोणी ती केली, हे सगळं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता बघा हा एक प्रश्न आहे 147 क्रमांकाचा. प्रश्न काय आहे, काढीलपैकी कोणत्या वृत्तपत्रातील लेखात भारतीय सैनिकांनी आपल्याकडील शस्त्र क्रांतिकारकांना पुरवावी असे आव्हान करण्यात आले, या लेखांना संग्रहित करून बंगालच्या अनुशीलन समितीनं मुक्तिकोण पथे या नावानं एक पुस्तक प्रकाशित केली. म्हणजे प्रश्न विचारला आहे ते कोणतं वृत्तपत्र आहे, ते कोणतं वृत्तपत्र आहे ज्या वृत्तपत्रामध्ये भारतीय सैनिकांनी आपल्याकडे शस्त्र क्रांतिकारकांना पुरवावीत असं म्हटलं आणि त्या असं आव्हान दिलं आणि अशा प्रकारच्या लेखांना संग्रहित करून अनुशीलन समितीनं मुक्तिकोण पथे या नावाची एक पुस्तिका प्रकाशित केली. तर तुम्हाला त्या वृत्तपत्रांचं नाव माहिती असलं पाहिजे अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. भवानी मंदिर, वंदे मातरम, युगांतर आणि काळ या प्रकारचे पर्याय आहेत. तुम्हाला योग्य उत्तर द्यायचंय, तुमचा वेळ सुरू झालेला आहे. द्या, पटकन उत्तर द्या. जे पण तुम्हाला वाटतंय ते उत्तर तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर या ठिकाणी नोंदवा. ठीक आहे, चलो तर लक्षात घ्या. आता राईट आन्सर आपण या ठिकाणी पाहूया, तुमचा वेळ समाप्त झालेला आहे. तर या प्रश्नाचं राईट आन्सर आहे युगांतर. लक्षात घ्या, युगांतर जे आहे हे युगांतर हे आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं या प्रश्नाचं राईट आन्सर आपल्याला पाहायला भेटतं. स्वदेशी चळवळीतली ही महत्वाची वृत्तपत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. त्यापैकी युगांतर हे वृत्तपत्र आहे जे अनुशीलन समितीचं मुखपत्र किंवा युगांतर समितीचं मुखपत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, बिपिनचंद्र पाल यांचं हे वृत्तपत्र या ठिकाणी आहे. काळ जर आपण या ठिकाणी पाहिला तर ल. गो. भोपटकर यांचं वृत्तपत्र आहे काळ. तर वंदे मातरम हे आपण पाहिलं तर आपल्याला अरविंद कुमार घोष यांचं हे वृत्तपत्र या ठिकाणी आहे. तर ही सगळी वृत्तपत्र आपण पाहिलं तर स्वदेशी चळवळीतली वृत्तपत्र आहे आणि युगांतर या वृत्तपत्रानं ही भूमिका या ठिकाणी घेतली आणि मग त्या युगांतर वृत्तपत्राचे लेख एकत्र करून मुक्तिकोण पते या नावाची पत्रिका छापण्यात आल्याचं एकंदर दिसतं. चलो नेक्स्ट क्वेश्चन आता पाहूया आपण. आता बघा हा एक प्रश्न आहे, कॅनडा येथील वेनकुवर येथून प्रकाशित होणारं फ्री हिंदुस्थानी हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलं. तर फ्री हिंदुस्थान हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं असा प्रश्न आहे. हे वृत्तपत्र कॅनडामध्ये प्रकाशित होत होतं, कॅनडातील वेनकुवर या शहरातून प्रकाशित होत होतं आणि हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं या प्रकारचा प्रश्न आहे. तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, तुमचा वेळ सुरू झालेला आहे आत्ता. पर्यायामध्ये जर आपण इथं पाहिलं तर लक्षात घ्या, तारकानाथ दास, गुरुदत्त कुमार, जी डी कुमार, बाबा गुरुदत्त सिंह आणि रामनाथ पुरी या प्रकारचे हे प्रश्न आपल्याला पाहायला भेटतात. चलो, तुमचे आता 15 सेकंद इथे कम्प्लीट झालेले आहेत. लक्षात घ्या, फ्री हिंदुस्थानी हे वृत्तपत्र जर आपण पाहिलं तर हे तारकानाथ दास यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र होतं. फ्री हिंदुस्थानी तारकानाथ दास यांचं वृत्तपत्र पाहायला भेटतं जे कॅनडातल्या वेनकुवर इथून या ठिकाणी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला भेटल. याचबरोबर जी डी कुमार जर आपण पाहिले, गुरण दत्त कुमार यांचं पण एक वृत्तपत्र होतं ज्या वृत्तपत्राचं नाव होतं स्वदेशी सेवक, हे पण कॅनडामध्येच प्रकाशित होत होतं, हे लक्षात घ्या.
स्वदेशी सेवक या नावाचं वृत्तपत्र जी डी कुमार यांनी सुरू केलं. बाबा गुरुदत्त सिंह कोण आहे तर लक्षात घ्या, यांनीच कामागारा माटू या नावाचं जहाज जपानकडनं या ठिकाणी भाडेतत्वावर घेतलं होतं. आणि या बाबा गुरुदत्त सिंह यांच्या माध्यमातून लोक या ठिकाणी भारतातले व्यापारी लोक हे वेनकुवर या शहराकडे जात होते कॅनडामधल्या. मात्र तिथल्या गव्हर्नरनं भारतीय लोकांना हे जे जहाज जे आहे ते घेऊन आलेले आहेत त्या जहाजाला तिथं परवानगी दिली नाही. परिणामी तसंच या जहाजाला माघारी फिरावं लागलं आणि मग या जहाजाचा ताबा गदर पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतला आणि मग कलकत्त्याच्या किनाऱ्यावर इंग्रज आणि या कामागाटू मारू जहाजामध्ये असणाऱ्या भारतीय व्यापाऱ्यांमध्ये धुमश्चक्र झाली, ज्यामध्ये करतल सिंह सर्वांसारखी व्यक्ती मृत्यूमुखी पडलेली आहे असं एकंदर दिसतं. रामनाथ पुरी हे पण एक अत्यंत महत्वाचे क्रांतिकारक या ठिकाणी पाहायला भेटतात. तर यांनी वायव्य सरहद प्रांतामध्ये सर्क्युलर ए आझादी हे वृत्तपत्र सुरू केल्याचं एकंदर दिसून येतं. सर्क्युलर ए आझादी असे प्रश्न येतील बरं का तुम्हाला, त्यामुळं हे प्रश्न थोडेसे व्यवस्थित या ठिकाणी करा की रामनाथ पुरींचं सर्क्युलर ए आझादी, गुरुदत्त कुमार यांचं स्वदेशी सेवक आणि तारकानाथ दास यांचं फ्री हिंदुस्थानी हे वृत्तपत्र आहे. गदर आंदोलन पाहतो बघा सॅन फ्रान्सिस्को मध्ये झालं लाला हरदयालच्या नेतृत्वाखाली. तर त्या गदर पार्टी म्हणा किंवा गदर आंदोलन घ्या, तर त्याचीही पार्श्वभूमी आहे. तर त्याची पार्श्वभूमी आहे ह्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन पुढे जाऊन या ठिकाणी म्हणजे तारकानाथ दास, गुरुदत्त कुमार, रामनाथ पुरी ही जी लोक होते या सर्वांनी जाऊन पुढे जाऊन लाला हरदयालांना पुढे करून तिथं सॅन फ्रान्सिस्को मध्ये गदर आंदोलन उभं केल्याचं दिसतं. आपल्या लेक्चर्स मध्ये आपल्या नोट्स मध्ये या सगळ्या गोष्टी डिटेल्स मध्ये दिलेल्या आहेत, हे मी आता तुम्हाला नावाला सांगायची गरज नाहीये. चलो नेक्स्ट क्वेश्चन. ओके, आता बघा एक महत्वाची सूचना तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे मित्रांनो. परीक्षा आहे राज्यसेवेची, दोन वेळा त्याच्या तारखा आता पुढे गेलेल्या आहेत. एक 28 एप्रिलला होती, 28 एप्रिल नंतर आता ते 6 जुलैला करण्यात आली होती. 6 जुलैची तारीख आता पुढे या ठिकाणी केली आणि आय होप की आता ते 21 जुलैला पेपर या ठिकाणी होणार आहे. साधारणतः 40-45-50 दिवस आपल्या हातामध्ये आहे. तसा पाहिलं तर हा बराच मोठा वेळ आपल्याकडे आहे आणि या सगळ्या वेळे म्हणजे आता तुम्हाला रिव्हिजन करायचे आहेत. त्या रिव्हिजनासाठी आता मी तुम्हाला इतिहास या विषयाच्या आपल्याकडे कोणकोणत्या बॅचेस उपलब्ध आहेत ज्यातून रिव्हिजन तुमचं सोपं होऊन जाईल त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी देतो. 1 डे रिव्हिजन आहे, 100 रुपयाची बॅच आहे. यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षेचे एन्शियंट मिडीवल मॉडर्न समाज सुधारक जे जे काही प्रश्न विचारले जाऊ शकतील अशा सगळ्या गोष्टी 1 डे रिव्हिजन लेक्चर्स 20 लेक्चरची ही बॅच आहे, 100 रुपयाची बॅच आहे. ती तुम्हाला जॉईन करायची असेल तर ती जॉईन करा. याचबरोबर लक्षात घ्या स्पर्धा परीक्षा आपल्या एमसीक्यूच्या स्वरूपातील आहे आणि त्यामुळं स्पर्धा परीक्षा या ज्या काही ऑब्जेक्टिव्ह स्पर्धा परीक्षा आहेत त्याला सामोरं जायचं असेल तर जास्तीत जास्त सराव पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे आणि म्हणून मग इतिहास या विषयात पैकीच्या पैकी मार्क मिळवता यावे म्हणून मग सराव पेपरची एक महत्वाची बॅच आहे. सराव पेपरच्या सोबतच रिव्हिजन देखील आहे, म्हणजे आपण या बॅच मध्ये एकूण 5 सराव पेपर घेतलेत. प्रत्येक सराव पेपरमध्ये 100 इतिहासाचे प्रश्न आहेत, असे 500 प्रश्न आहेत आणि संपूर्ण सिलॅबस एन्शियंट मिडीवल मॉडर्न सोशल रिफॉर्मर आणि आफ्टर इंडिपेंडंट अशा संपूर्ण सिलॅबसवर आधारित हे 5 क्वेश्चन पेपर आहेत. या 5 क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून 500 प्रश्न आणि 2000 पर्याय, या 2000 पर्यायांची तुम्हाला इथे या ठिकाणी उजळणी या ठिकाणी होईल आणि त्या 2000 पर्यायांच्या माध्यमातून जे मी तुम्हाला टॉपिक सांगितलेले आहेत त्यावर तुम्हाला संपूर्ण इतिहासाचे रिव्हिजन इथे या ठिकाणी होईल. याची फीस 150 रुपये आहे, तर ती तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायची आहे. याचबरोबर जर आपण पाहिजे असेल तर PYQs लक्षात घ्या, जोपर्यंत प्रिव्हियस इयर क्वेश्चन काय होते हे कळत नाही तोपर्यंत परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळत नाही आणि म्हणून मग इतिहास या विषयासाठी PYQs करणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या 2012 ते 2023 पर्यंतचे इतिहास या विषयावर राज्यसेवा पूर्व परीक्षेने जे पण काही प्रश्न विचारले एन्शियंट मिडीवल मॉडर्न सोशल रिफॉर्मर त्याची एक महत्वाची बॅच PYQ बॅच आहे जीची फीस 199 रुपये आहे. अत्यंत कमी फीज मध्ये तुम्हाला हे तिन्ही कोर्स या ठिकाणी मिळतील आणि याचबरोबर ज्यांनी एन्शियंट मिडीवल अजूनही केला नाही मित्रांनो लक्षात घ्या एन्शियंट मिडीवलवर बरेचसे प्रश्न विचारले जाणार आहेत कारण 2025 चा पॅटर्न डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि त्यामध्ये आर्ट अँड कल्चर कंपल्सरी सर्वांना करायचाच आहे. UPSC च्या लेवलला तो संपूर्ण आपला अभ्यासक्रम गेलेला आहे आणि म्हणून मग आतापासूनच तयारी त्याची करणं फार गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या
यावेळेसचा राज्यसेवेचा पूर्व परीक्षेचा पेपर एन्शियंट मिडीवलला वेटेज मोठ्या प्रमाणावर असेल आणि त्यासाठी प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासाची ही बॅच ही देखील तुम्हाला जॉईन करायची आहे. फीस कमी आहे, 399 रुपये फीज या ठिकाणी आहे याही बॅचची. अत्यंत कमी शुल्कांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना सोयीचं होईल अशा प्रकारच्या या हिस्ट्रीच्या बॅचेस आपल्या इथे उपलब्ध आहेत 2024 परीक्षांसाठी. यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला हवी असेल ती तुम्ही जरूर या ठिकाणी जॉईन करा. नेक्स्ट क्वेश्चन लगेच आता आपण घेतोय. आता बघा, हा एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न काय आहे तो नीट समजून घेऊ. व्हिएन्ना येथे भरलेल्या प्राच्य विद्या परिषदेत लक्षात घ्या, ओरिएंटलिस्ट कॉन्फरन्स जी आहे, तर प्राच्य विद्या परिषदेत उपस्थित राहून त्यांनी नाशिक जवळील सातवाहन कालीन लेण्यांचा अभ्यास हा निबंध वाचला. तर प्राच्य विद्या परिषदेमध्ये कोणता निबंध वाचला, तर सातवाहन कालीन लेण्यांचा अभ्यास हा निबंध त्यांनी वाचला. त्यांचे प्राच्य विद्येवरील ज्ञान पाहून परिषदेने त्यांना कंपॅनियन ऑफ द ऑर्डर ऑफ द इंडियन एम्पायर या पुरस्कारानं सन्मानित केले. ती व्यक्ती कोण आहे? आरजी भंडारकर, जेम्स प्रिन्सेप, अलेक्झांडर कॅनिंगहम आणि विका राजवाडे, या प्रकारचा हा प्रश्न आहे. योग्य उत्तर द्यायचं आहे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे आत्ता 15 सेकंदामध्ये योग्य उत्तर या ठिकाणी द्या. पटकन द्या उत्तर. यस, लक्षात घ्या तुमचा वेळ समाप्त झालेला आहे, उत्तर आपण या ठिकाणी पाहूया. तर लक्षात घ्या, भारतीय प्राच्य कलेचे गाढे अभ्यासक जर आपण या ठिकाणी पाहिलं तर ते आरजी भंडारकर होते, जेम्स प्रिन्सेप पण होता, अलेक्झांडर कॅनिंगहम पण होता, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यामुळं या प्रकारचा पुरस्कार त्यांना मिळाला आणि ज्यांनी प्राच्य विद्या परिषदेमध्ये सहभाग घेऊन सातवाहनकालीन लेण्यांचा अभ्यास यावर लिखाण केलं, निबंध लिहिला, ती व्यक्ती आहे आरजी भंडारकर. आरजी भंडारकर हे खूप महत्वाचे व्यक्ती, यांच्या संदर्भात प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या. तर इथे प्रश्न जरूर या ठिकाणी विचारले जातील. आरजी भंडारकरांनी शून्य लब्धी या नावाचा देखील ग्रंथ लिहिल्याचं एकंदर या ठिकाणी पाहायला भेटतं. तर शून्य लब्धी हा आरजी भंडारकरांनी लिहिलेला एक महत्वाचा ग्रंथ आहे, तो पण या ठिकाणी व्यवस्थित पहा. भंडारकर हे यांचं मूळ नाव नव्हतं, त्यांचं मूळ आडनाव पत्की होतं, हे लक्षात घ्या. यांचं मूळ आडनाव जर आपण पाहिलं पत्की होतं. आरजी भंडारकर जर आपण पाहिलं तर आपल्याला माहिती आहे परमहंस मंडळीचे सदस्य देखील राहिले आणि मुंबई विद्यापीठाचे जे पहिले 4 पदवीधर 1862 साली या ठिकाणी उत्तीर्ण झाले त्यातले ही व्यक्ती आहे आरजी भंडारकर. आता खूप महत्वाची व्यक्ती आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये देखील सहभाग आहे. प्रार्थना समाजाचे वन ऑफ दी फाउंडर मेंबर हे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. तर हे प्राच्य विद्येचे मोठे अभ्यासक होते. यांच्या नावानं पुण्यामध्ये प्राच्य विद्या अभ्यास केंद्र देखील या ठिकाणी पुण्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. जेम्स प्रिन्सेप जर आपण पाहिला तर जेम्स प्रिन्सेपचं काय बरं वैशिष्ट्य आहे, तर जेम्स प्रिन्सेप ही ती पहिली व्यक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटती ज्यानं 1837 साली सम्राट अशोकाच्या शिलालेख जे आहे जे ब्राह्मी लिपीमध्ये होते, तर त्या ब्राह्मी लिपीचं वाचन करण्यात सर्वात पहिल्यांदा यश मिळवलं ते जेम्स प्रिन्सेपनं. हा मुद्दा लक्षात घ्या. अलेक्झांडर कॅनिंगहम कोण आहे? द आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, द आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया सन 1871 स्थापन झाला, त्याचे पहिले डायरेक्टर अलेक्झांडर कॅनिंगहम. विका राजवाडे जहालमतवादी, टिळकांच्या सोबत काम करणारे एक अत्यंत महत्वाची व्यक्ती. या विका राजवाड्यांना इतिहासाचार्य असं पण या ठिकाणी म्हटलं जातं. यांनी काय केलं, मराठ्यांच्या इतिहासाची साधनं 22 खंडामध्ये या ठिकाणी लिहिलेली आहेत. यांनी मराठ्यांचा इतिहास नाही लिहिला, मात्र मराठ्यांच्या इतिहासाची साधनं त्यांनी या ठिकाणी 22 खंडामध्ये लिहिलेली आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणारे जे काही राजे राजवाडे होते, तर त्या राजे राजवाड्यांच्या घराघरी जाऊन त्यांना कन्व्हिन्स करून त्यांच्याकडे जे जे काही पत्र आहेत मूळ स्वरूपातील ती गोळा करण्याचं महत कठीण काम हे या ठिकाणी विका राजवाड्यांनी केल्याचं एकंदर दिसतं. आणि त्यानंतर या विका राजवाड्यांनी 1910 ला पुण्यामध्ये भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. 1910 ला पुण्यामध्ये भारत इतिहास संशोधक मंडळ यांनी स्थापन केलं आणि महत्वाचा ग्रंथ लिहिला, भारतीय विवाह संस्थेचा इतिहास. खूप इम्पॉर्टंट आहे, भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या प्रकारचा पुस्तकावर प्रश्न विचारला जाईल की हा ग्रंथ कोणी लिहिला. नाव नीट लक्षात घ्या,
विश्वनाथ काशीनाथ राजवाडे, व्ही का राजवाडे, तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर हा एक प्रश्न आपण इथं पाहिला. चलो नेक्स्ट क्वेश्चन आता आपण इथं पाहूया. आता बघा, हा एक प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो एन्शंट मिडीवल इंडियावरचा, खास करून हा प्रश्न या ठिकाणी आहे. प्रश्न आहे पृथ्वीराजा विजया या ग्रंथाचे लेखक कोण आहे, पृथ्वीराजा विजया या ग्रंथाचे लेखक कोण आहे, असा प्रकारचा प्रश्न आहे. चांद बर्दा आहे, पृथ्वीराज चव्हाण, जय नाका आणि नैचंद सुरी, या प्रकारचा प्रश्न आहे. राईट आन्सर द्यायचा आहे. तुमचं वेळ सुरू झालेला आहे, 15 सेकंद तुम्हाला मिळत आहेत. बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या लेक्चरची लिंक देखील पोहोचवा मित्रांनो, जेणेकरून तुमचे मित्र देखील इतिहासामध्ये भरपूर सारे मार्क या ठिकाणी मिळवतील. तर लक्षात घ्या, आता बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चांद बर्दे माहिती आहे, कारण पृथ्वीराज चव्हाणचा जो अक्षय कुमारने केला चित्रपट, त्याच्यामध्ये चांद बर्दे दाखवलेला आहे. तर या चांद बर्दाईनं एक ग्रंथ लिहिला ज्याचं नाव होतं पृथ्वीराज रासू. ठीक आहे, तर पृथ्वीराज रासू हा ग्रंथ चांद बर्दाईनं लिहिलेला आहे, नो डाऊट. यामध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि त्याची पत्नी संयोगिता यांच्या प्रेमसंबंधांची कथा पृथ्वीराज रासू मध्ये चांद बर्दाईनं लिहिलेली आहे. मात्र जय नाका देखील पृथ्वीराज चव्हाणच्या दरबारामध्ये होता आणि त्यानं पृथ्वीराजा विजया या नावाचा ग्रंथ लिहिल्याचं एकंदर दिसतं. आणि त्यामुळे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे जय नाका. तर जय नाका यानं पृथ्वीराज विजया या प्रकारचा ग्रंथ लिहिला. मग यामध्ये पृथ्वीराज चव्हाणचं आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्याचबरोबर चंगलीच्या शासकांसोबत झालेलं युद्ध, पृथ्वीराज चव्हाणचं मोहम्मद गौरी याच्यासोबत झालेलं युद्ध, या सर्व युद्धाबद्दलची माहिती, डिटेल्स इन्फॉर्मेशन पृथ्वीराजा विजयाबद्दल मध्ये जय नाकाने लिहिलेली आहे. तर हा एक मुद्दा लक्षात घ्या. तर चांद बर्दाईने लिहिलं पृथ्वीराज रासो आणि जय नाकाने लिहिलं पृथ्वीराजा विजया. तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन पाहतोय आपण. आता बघा, एन्शंट इंडियावर प्रश्न राज्यसभेच्या पेपरमध्ये विचारले जात आहेत. तर एन्शंट इंडियावर हा एक महत्वाचा प्रश्न आहे. हडप्पा व्यापाराबद्दल खालील विधानांचा विचार करा. हडप्पा व्यापाराबद्दल, हडप्पा संस्कृतीचा जो व्यापार होता त्याबद्दल या ठिकाणी विधानांचा विचार करा. मध्य आशियाई व्यापार सुलभ करण्यासाठी उत्तर अफगाणिस्तानात व्यापारी वसाहत स्थापन करण्यात आली होती. म्हणजे हडप्पाकडील लोकांनी काय केलं, तर मध्य आशियाई देशांसोबत व्यापार सुलभ व्हावा यासाठी अफगाणिस्तानमध्ये एक व्यापारी वसाहत स्थापन करण्यात आली. हे पहिलं सेंटेन्स. आणि दुसरं सेंटेन्स आहे, दिलमुन आणि मकान ही मेसोपोटेमिया आणि मेलुहा या दरम्यानची दोन मध्यवर्ती व्यापारी स्थानके होती. तुम्हाला वर दिलेले कोणते विधान बरोबर आहे, अशा प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. तुम्हाला योग्य उत्तर इथं या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्यासाठी तुमचा वेळ मी इथं सुरू करून देतोय. तुम्हाला केवळ 15 सेकंदामध्ये योग्य उत्तर द्यायचे आहे. द्या, पटकन उत्तर द्या. फक्त 15 सेकंद तुम्हाला मिळेल. या 15 सेकंदामध्ये तुम्हाला योग्य ते उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. हडप्पा संस्कृतीशी संबंधित हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. चलो लक्षात घ्या, आता इथं आपण थांबूया. आता बघा, या प्रकारे आपण पाहू शकतो मध्य आशिया व्यापार सुलभ करण्यासाठी उत्तर अफगाणिस्तानात एक व्यापारी वसाहत स्थापन करण्यात आली. होती का व्यापारी वसाहत अफगाणिस्तानमध्ये, हडप्पामध्ये? होती ना. तर कोणती होती? तर शार्तुगाय है की नाही. शार्तुगाय, तुम्ही शार्तुगाय जर आपण पाहिलं तर अफगाणिस्तान, उत्तर अफगाणिस्तानमध्ये शार्तुगाय या नावाची वसाहत आपल्याला पाहायला भेटते. अगदी 6वीच्या पुस्तकात हडप्पा संस्कृतीचा जो मॅप आहे तो जरी पाहिला तर तुम्हाला शार्तुगाय पाहायला भेटत. तर ती एक व्यापारी वसाहत आहे. त्या वसाहतीचा उपयोग मध्य आशियासोबत व्यापार सुलभ करण्यासाठी होता. दिलमुन आणि मकान ही मेसोपोटेमिया आणि मेलुहा दरम्यानची दोन मध्यवर्ती ठिकाणं. मेलुहा म्हणजे भारत आहे, लक्षात घ्या. मेसोपोटेमियाच्या लेखांमध्ये मेलुहांचा देश म्हणून भारताला संबोधलेला आहे, हे लक्षात घ्या. हडप्पाकालीन भारताचं नाव मेलुहा हे या ठिकाणी आहे, जिथं तांब मोठ्या प्रमाणात मिळतो असा देश या प्रकारे. आणि मग मेसोपोटेमिया आणि मेलुहा यांच्या दरम्यान दिलमुन आणि मकान हे देश होते का, किंवा हे दोन व्यापारी स्थानके होते का? तर होते. तर लक्षात घ्या, दिलमुन म्हणजे आजचं बहरीन, दिलमुन म्हणजे आजचं बहरीन. आणि त्याचबरोबर मकान जर आपण इथं या ठिकाणी पाहिलं मकान तर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. दिलमुन आहे आणि मकान आहे.
तर ही दोन महत्वाची ठिकाणं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. आता मकानला काय म्हणत होतो ते आता क्लिक व्हायला तयार नाही, तर दिलमुख म्हणजे बहरीन आहे हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि मकान पण एक महत्वाचा देश आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. ही दोन महत्वाची ठिकाणं मेलुहा आणि मेसोपोटोमिया यांच्या दरम्यान या ठिकाणी राहिल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. ठीक आहे, या प्रकारचे म्हणजे काय, तर राईट आन्सर आहे दोन्ही विधानं बरोबर आहे. ठीक आहे, तर राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की दोन्ही विधानं अ आणि ब ही दोन्ही विधानं योग्य आहे. तर मकानचं नाव जर तुम्हाला आठवत असेल, माहिती असेल आजचं कोणत्या देशाला मकान म्हणलं जातं, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी लिहा. मला आता जस्ट क्लिक व्हायला तयार नाहीये. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. बघा, जोड्या जुळवाचा हा प्रश्न या ठिकाणी पाहायला भेटतो. महेंद्र वर्मन, भारवी, प्रबळ सेठ आणि बिल्हण आणि समोर त्यांनी लिहिलेली रचना, सेतुबंध काव्याची रचना केली, किरातार्जुन काव्याची रचना केली, विक्रमांक चरित्र लिहिलं आणि मित्तविलास प्रवचन लिहिलं, तर या प्रकारचा जोड्या जुळवाचा प्रश्न आहे. लक्षात घ्या, जोड्या जुळवाचा प्रश्न हा खूप सोपा असतो. याचं कारण आहे, एक जरी जोडी जुळली की उत्तर राईट योग्य पद्धतीने येतं. चला, तुमचा वेळ सुरू झाला आहे, तुम्हाला इथं राईट आन्सर द्यायचंय. Yes. दिलमुन म्हणजे बहरीन आणि मकान म्हणजे ओमान नावाचा देश. ठीक आहे, ओमान नावाचा देश आहे. येस, व्हेरी गुड. तर लक्षात घ्या, दिलमुन म्हणजे बहरीन आणि मकान म्हणजे ओमान हा जो देश आहे, तर आता क्लिक झालं मला ते ओमान हा देश. कधी कधी काय होतं, बोलण्याच्या स्पीडमध्ये आपल्याला जे सांगायचे ते विसरून जातो आपण. तर त्या प्रकारचं ते मकानचं नाव मी विसरलो होतं. मकान म्हणजे आजचा ओमान देश आहे, दिलमुन म्हणजे आजचा बहरीन देश आहे. लक्षात घ्या, दोन्ही महत्वाचे ठिकाणं भारत आणि मेसोपोटेमिया यांच्या दरम्यान होती. आता बघा, जोडा जोडा मत्त विलास प्रहसन महेंद्र वर्मनने लिहिलं. महेंद्र वर्मनने मत्त विलास प्रहसन लिहिलेलं आहे हे लक्षात या ठिकाणी असू द्या. महेंद्र वर्मन हा दक्षिणेकडे जे महत्वाचं चालुक्यांची सत्ता, सॉरी, दक्षिणेकडे जे पल्लवांचं राज्य होतं, तर त्या पल्लवांचा शासक होता. पल्लव जो आहे तर त्या पल्लवांचा शासक या ठिकाणी होता महेंद्र वर्मन, ज्यानं मत्त विलास प्रहसन लिहिलेला आहे. या महेंद्र वर्मनच्या राज्यामध्ये युहानसंग देखील आला होता आणि युहानसंगनं याला चैत्यकारी या नावानं संबोधलेला आहे. युहानसंगनं या राजाला, महेंद्र वर्मनला, चैत्यकारी म्हणून देखील संबोधल्याचं एकंदर दिसत. चैत्यकारी का, तर याने खूप सारी मंदिरं दक्षिण भारतामध्ये बांधली होती म्हणून तो चैत्यकारी याला म्हणतोय. भारवी जर आपण पाहिलं तर भारवीनं या ठिकाणी लिहिलेलं आहे किरातार्जुन. लक्षात घ्या, भारवी जर आपण पाहिलं तर हा सिंह विष्णूच्या दरबारामध्ये होता. भारवी सिंह विष्णू हा देखील पल्लवांचा शासक या ठिकाणी होता. तर त्या सिंह विष्णून त्या दरबारात होता भारवी, त्यानं किरात अर्जुन इथे या ठिकाणी लिहिल्याचं एकंदर त्या ठिकाणी पाहायला भेटतं. तर हा पण एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. प्रवरसेन दुसरा होता जो सेतुबंधू काव्याचा रचना करता आहे. या प्रवरसेननं सेतुबंधू काव्य लिहिलं जो वाकाटक शासक या ठिकाणी पाहायला भेटतो. सेतुबंधू काव्य हे प्राकृत भाषेतलं दुसरा ग्रंथ आहे. प्राकृत मधला पहिला ग्रंथ हा गाथा सप्तशी, जो लिहिला कोणी, तर या ठिकाणी हाल नावाच्या राजानं, जो 17वा सातवाहनांचा राजा होता हाल, त्यानं या ठिकाणी गाथा सप्तशी लिहिलं. आणि बिल्हण हा 12व्या शतकातील या ठिकाणी कवी होता, त्यानं सॉरी बिल्हण विचारलेला आहे. तर बिल्हण हा 6व्या 7व्या शतकातील आहे. तर त्याने या ठिकाणी विक्रमांक चरित्र लिहिलं, विक्रमादित्य षष्ठ. तर त्या चालुक्यांचा राजा होता विक्रमादित्य षष्ठ, त्याची प्रशंसा करण्यासाठी त्याने विक्रमांक चरित्र बिल्हणने लिहिलं. बिल्हण सारखाच एक कार्यकर्ता ज्याचं नाव आहे कल्हण. लक्षात घ्या, कल्हण जर आपण पाहिला तर कल्हण हा 12व्या शतकात होता आणि कल्हणने लिहिलं राजतरंगणी. कल्हणने लिहिलं राजतरंगिणी. राजतरंगिणी काय आहे, तर राजतरंगिणी जर आपण पाहिलं तर हे राजतरंगिणी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की काश्मीरचा इतिहास यामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. तर आता बघा, महेंद्र वर्मनची जोडी जर आपण पाहिली तर इथं या ठिकाणी, म्हणजे बघा पहिलीच जोडी तुमची जोडली, त्यामुळं राईट आन्सर हे पर्याय क्रमांक 4 हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. ठीक आहे, व्यवस्थितरित्या पहा. चलो नेक्स्ट क्वेश्चन आता आपण पाहूया. आता बघा, हा एक प्रश्न आहे, खालील वर्णावर्ण योग्य पर्याय या ठिकाणी ओळखा. खालील पर्यावरण योग्य पर्याय या ठिकाणी ओळखा. मलिक उत्सर्क या पदवीनं त्या सन्मानित करण्यात आलं. मलिक उत्सर्क या पदवीनं त्याला सन्मानित करण्यात आलं. त्यानं जोनपूर येथे स्वतंत्र शर्की वंशाची स्थापना केली. ते कोण व्यक्ती आहे, मलिक सरवर, मलिक खुसरो, महमूद गवा आणि बाप्पा रावळ, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी पर्याय आहेत.
योग्य उत्तर द्यायचं आहे ते पण केवळ 15 सेकंदामध्ये आणि तुमचा वेळ सुरू झालेला आहे आता. पटकन उत्तर या ठिकाणी द्या. यस, तुमचा वेळ इथं समाप्त झालाय. आता पहा, हा महत्वाचा मुद्दा आहे की मलिक उस शर्क या पदवीनं सन्मानित झालेला कोण आहे. तर राईट आन्सर जर आपण पाहिलं तर मलिक सर्वर आहे. मलिक सर्वर कोण होता लक्षात घ्या, तुगलकांचा अंतिम राजा होता नासरुद्दीन तुगलक. तर त्या नासरुद्दीन तुगलकाच्या दरबारामध्ये होता मलिक सर्वर. ज्या मलिक सर्वरला इथे या ठिकाणी जोनपूरमध्ये या नासरुद्दीननं पाठवल्याचं एकंदरीत दिसतं. आणि जोनपूरमध्ये गेल्यावर त्यानं तिथं राज्यकारभार पाहिला तुगलकांचा. आणि मग या मलिक सर्वरला मलिक उस शर्क या पदवीनं सन्मानित करण्यात आलं तुगलकांकडनं. आणि जेव्हा मग तैमूरलंगाचं आक्रमण झालं 1398 तेव्हा जोनपूरचा संपर्क तुटला. आणि मग दिल्ली आणि जोनपूरमध्ये दिल्ली आणि जोनपूरचा संपर्क तुटला. आणि हा जो दिल्लीचा बादशाह होता तो पळून गेला होता. आणि 16 वर्ष दिल्ली बेचिराग करण्याचं काम तैमूरलंगानं केलं. परिणाम असा झाला, तैमूरलंगाच्या आक्रमणाच्या नंतर जोनपूरमध्ये स्वतंत्र राजवंशाची स्थापना केली. शर्की वंश जो स्थापन केला तो मलिक सर्वरने केला. हा खूप इम्पॉर्टंट मुद्दा हा लक्षात. मलिक खुसरो कोण होता, तर अल्लाउद्दीन खिलजीच्या नंतर सत्तेमध्ये आलेला कार्यकर्ता मलिक खुसरो या ठिकाणी पाहायला भेटत. चित्तोडमध्ये 15व्या शतकामध्ये ज्यानं स्वतंत्र चित्तोड घराण्याची स्थापना केली तर ते होते बाप्पा रावळ. हे पण या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्याच नंतर महमूद गवा हा एक इराणचा व्यापारी होता. बहमणी साम्राज्यामध्ये तो आला होता आणि बहमणी साम्राज्यानं महमूद गवाला आपल्या राज्याचा प्रशासक बनवला. ज्या महमूद गवानं तरफदारी व्यवस्था आणली, आपल्या बहमणी साम्राज्याचे 8 प्रांतामध्ये त्यानं विभाजन केलं आणि त्यातून तरफदारी व्यवस्था स्थापन करण्यात आली. हा तो महमूद गवा, हा या ठिकाणी लक्षात घ्या. तर याचं राईट आन्सर काय, तर मलिक सर्वर हे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो यस, पुढचा प्रश्न आपण इथं पाहूया. बघा, हा एक प्रश्न आपल्याला दिसून येतोय की खालील वर्णनावरनं व्यक्ती ओळखा. या प्रकारचा हा प्रश्न आहे, खालील वर्णनावरनं व्यक्ती ओळखा. दक्षिण कोकण शिलाहार घराण्याचा तो मूळ संस्थापक आहे. दक्षिण कोकण शिलाहार घराण्याचा तो मूळ संस्थापक आहे, शिलाहार घराणं. सोनेरे गरुड पक्षी पक्षाचं चिन्ह हे त्याच्या राजघराण्याचे प्रतीक चिन्ह आहे. म्हणजे त्याचं प्रतीक चिन्ह कोणतं, सोनेरी गरुड पक्षाचं चिन्ह. सोनेरी गरुड जो आहे त्याचं चिन्ह, ते त्याचं घराण्याचं मुख्य चिन्ह होतं. आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर किंवा तगर हे त्याचं मूळ स्थान होतं. म्हणजे मूळ तो कुठला होता, उस्मानाबाद मधला होता, तेर मधला. त्यानंतर तो दक्षिण कोकणमध्ये आला, तिथं त्यांनी शिराहार घराण्याची स्थापना केली आणि त्यांनी त्याच्या राज्याचं प्रतीक चिन्ह सोनेरी गरुड पक्षी असं ठेवल्याचं एकंदर दिसतं. ते व्यक्ती कोण, विद्याधर जीवूत माहक, कपर्दी, जतिग आणि भोज, अशा प्रकारचे प्रश्न पर्याय आहेत. राईट आन्सर द्यायचे आहे तुम्हाला, पटकन या ठिकाणी द्या. 15 सेकंद तुमच्याकडे आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आगामी स्पर्धा परीक्षांसाठी बॅच जॉईन करायची आहे त्यांनी हिस्ट्री बाय संतोष चव्हाण हे ऍप्लिकेशन जरूर या ठिकाणी डाउनलोड करा. ठीक आहे, चलो तुमचा वेळ इथे समाप्त झालेला आहे. राईट आन्सर जर आपण पाहिलं तर विद्याधर जीमूत वाहन. लक्षात घ्या, इयत्ता 11वीचं जुनं पुस्तक जे आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे, तर त्या महाराष्ट्राच्या इतिहासातले पहिले 2 चॅप्टर जरूर वाचणं गरजेचं आहे. ज्यामध्ये शिलाहार घराण्याची पण माहिती दिलेली, महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास तो तुम्हाला त्या पुस्तकातून करावा लागणार आहे. तर तो व्यवस्थितरित्या पहा. दक्षिण शिलाहार घराण्याचा संस्थापक विद्याधर जीमूत वाहक हा या ठिकाणी राहिल्याचं एकंदरच दिसून येतं. असाच एक जीमूत वाहक होता, ज्या जीमूत वाहकनं दायभाग लिहिल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. दायभाग हिंदू कायदा संहिता हा जीमूत वाहक आणि तो जीमूत वाहक वेगळा आहे. ठीक आहे, तर विद्याधर जीमूत वाहक हा शिलाहार घराण्याचा संस्थापक दक्षिण शिलाहारचा आणि जीमूत वाहक नावाचा एक विद्वान ज्यानं या ठिकाणी दायभाग लिहिल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. ठीक आहे, तर हा पण एक मुद्दा लक्षात घ्या, पुढे पाहूया आपण. ठीक आहे, हा एक महत्वाची सूचना तुम्हाला या ठिकाणी करायची आहे मित्रांनो. आता पेपरमध्ये पण खूप साऱ्या बातम्या आल्या, त्याचबरोबर टीव्ही न्यूज चॅनलला देखील या ठिकाणी बातम्या आल्या आणि आयोगानं पण डिक्लेअर केलेला आहे 2025 पेपर हा UPSC धर्तीवर किंवा त्या अभ्यासक्रमावर असणार आहे. तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह किंवा लिखाणात्मक स्वरूपात वर्णनात्मक तो पेपर असणार आहे. वर्णनात्मक डिस्क्रिप्टिव्ह पेपर तो असणार आहे.
राज्यसेवा मेन्सचा 2025 चा पेपर लिहायचा आहे आणि त्याचा अभ्यासक्रम ऑलरेडी 2 वर्ष आधी आयोगाने या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. तर तो अभ्यासक्रम पहा, ऑप्शनल सब्जेक्ट निवडा आणि त्याचबरोबर ऑप्शनल आणि जीएसची तयारी आतापासूनच करा. जो 25 ची तयारी करायची आहे, जे 25 चा टार्गेट समोर ठेवून अभ्यास करतायत, 25, 26, 27 चा टार्गेट नजरेसमोर ठेवून अभ्यास करतायत, त्यांना माझं या ठिकाणी सांगणं आहे, आधी मुख्य परीक्षेचा अभ्यास कव्हर करा, नंतर पूर्व परीक्षेचा अभ्यास करा. कारण लक्षात घ्या, मुख्य परीक्षेमध्ये लिखाण आहे आणि त्याचा सराव करण्यासाठी 1-1.5 वर्ष या ठिकाणी लागतंय. आणि त्यामुळे तुम्ही आतापासून डिसाइड करा तुमचा ऑप्शनल पेपर कोणता आहे आणि जीएसच्या अभ्यासाला पण आतापासूनच तयारी करा. इतिहास जीएस साठी लक्षात घ्या, इतिहास जीएस जर तुमचा असेल तर इतिहास जीएस साठी आपल्याकडे हिस्ट्री बॅच संतोष चव्हाण या आपल्या ऍप्लिकेशन मध्ये हिस्ट्री जीएस पेपर 1 ची बॅच आहे, ज्यामध्ये इतिहास तुम्हाला शिकवला जाईल. आयोगाने दिलेला संपूर्ण अभ्यासक्रम त्यामध्ये कव्हर केला जाईल. आर्ट अँड कल्चर, मध्य काळातील भक्ती चळवळ, स्वातंत्र्य चळवळ, संपूर्णता स्वातंत्र्य चळवळ, स्वातंत्र्योत्तर भारत आणि आधुनिक जग, ही बॅच ऑनगोईंग आहे, सध्या चालू आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जॉईन करायचं असेल, ऑनलाईन बॅच आहे, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. ईएमआयच्या फॅसिलिटीज देखील तुम्हाला इथे उपलब्ध करून दिल्यात. या बॅच मध्ये तुमचा लिखाण सराव देखील मी करून घेणार आहे आणि एनसीईआरटी देखील करून घेणार आहे. त्याचबरोबर इतिहासाची ऑप्शनल बॅच, हिस्ट्री ऑप्शनल बॅच ज्यांना करायची असेल ते पण इथे करू शकता. लक्षात घ्या, 2025 ला जर रिझल्ट द्यायचा असेल तर ऑप्शनलवर सर्व मदार आहे. ऑप्शनल जर चांगला असेल, ऑप्शनल पेपरमध्ये भरपूर मार्क मिळाले, तर तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट सहज काढता येतो. हिस्ट्री ऑप्शनलचा एक फायदा असा आहे, करंट अफेअर्स इथं नाहीये. लक्षात घ्या, करंट अफेअर्स पासून तुमचा सुटकारा आहे, फक्त सिलॅबस जो आहे तो व्यवस्थितरित्या केला तुम्हाला भरपूर सारे मार्क मिळणार आहे. आणि हिस्ट्रीचे प्रश्न सॉल्व्ह करणं, हिस्ट्रीचे प्रश्नांची उत्तरं लिहिणं सर्वात सोपं आहे. 1857 उठावाची कारणं लहानपणी लिहिलेली आहेत आपण, त्यामुळं वेगळं काही नसणार आहे, तेच असणार आहे, फक्त ते आता लिखित स्वरूपामध्ये तुम्हाला लिहायचं आहे, हे लक्षात घ्या. तर हिस्ट्री ऑप्शनल पेपर 1 पेपर 2, पेपर 1 मध्ये एन्शियंट मिडीवल आहे, पेपर 2 मध्ये मॉडर्न आणि त्याचबरोबर या ठिकाणी मॉडर्न वर्ल्ड आहे, मॉडर्न इंडिया आणि मॉडर्न वर्ल्ड अशा प्रकारचे 2 पेपर आहे. दोन सिलॅबस, दोन म्हणूया आपण चॅप्टर, ते या पेपर 2 मध्ये आहे. तर या प्रकारचा ही बॅच देखील तुम्हाला आहे, तर ही बॅच देखील तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. ऑनलाईन बॅच आहे, याच्या दोन्ही बॅच मध्ये ईएमआय फॅसिलिटी आहे. आत्तापासूनच अभ्यासाला लागा, आत्तापासूनच त्या प्रकारचा अभ्यास या ठिकाणी करा. प्रीलियम झाल्यानंतर मेन्सचा अभ्यास होणार नाही, लक्षात घ्या, म्हणून प्रीलियमच्या आधी मेन्सचा अभ्यास करावा लागणार आहे. हिस्ट्री बॅच संतोष चव्हाण हे ऍप्लिकेशन त्यासाठी तुम्हाला डाऊनलोड करावं लागेल आणि इथं बॅच जॉईन करावी लागेल. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आता आपण पाहूया. नवरस नामा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला, असा प्रकारचा प्रश्न आहे. नवरस नामा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? इब्राहिम आदिलशहा, कृष्णदेवराय, सिकंदर लोधी आणि बाबर, अशा प्रकारचा प्रश्न आहे. पटकन उत्तर या ठिकाणी द्या. 15 सेकंद तुमच्याकडे आहेत, 15 सेकंदामध्ये या प्रश्नाचं राईट आन्सर द्यायचं आहे. ठीक आहे, पटकन उत्तर द्या. नवरस नामा हा ग्रंथ कोणी लिहिला? ओके, तर पहा मित्रांनो, तुमचा वेळ इथे समाप्त झालेला आहे. नवरस नामा हा इब्राहिम आदिलशहानं लिहिलेला महत्वाचा ग्रंथ आहे, जो संगीतवर आधारित ग्रंथ आहे. ठीक आहे, तर संगीत जे आहे, म्युझिक जे आहे, त्या म्युझिकवर आधारित असणारा हा ग्रंथ आहे, इब्राहिम आदिलशहाचा. त्या ठिकाणी नवरस नामा या प्रकारचा ग्रंथ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, जो त्याने या ठिकाणी लिहिल्याचं दिसून येतं. तर धन्यवाद मित्रांनो, या पद्धतीने आपण हे आजचं हे सेशन या ठिकाणी पूर्ण केलं. तुम्ही पण सहभाग घेतला, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. लेक्चर्स कंटिन्यू पाहत राहा, आपल्या मित्रांना देखील लेक्चरची लिंक शेअर करा. ज्यांनी अजून हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नाही, त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, मित्रांपर्यंत आपलं लेक्चर्स या ठिकाणी जरूर या ठिकाणी पोहोचवा. आणि जर बॅच जॉईन करायची असेल तर हिस्ट्री बॅच संतोष चव्हाण हे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर जाऊन या ठिकाणी सर्च करा, ते या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून तिथं हवे असणारे बॅच घ्या. अन्यथा आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या आपल्या ऍप्लिकेशनची लिंक मी देतच आहे, त्या लिंकवरनं पण तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद, थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरला, तोपर्यंत धन्यवाद.